नमस्कार मित्रांनो, रायटर शीतल या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, कंटेंट रायटिंग हे असे एक फील्ड आहे जे हळूहळू ग्रो होत आहे. स्पेशली मी मराठीसाठी सांगेल, 2019 पासून मराठी कॉन्टेंट मॉनिटाईज व्हायला लागलं. सो तेव्हापासून कॉन्टेंट रायटरची रिक्वायरमेंट वाढायला लागली. सो आत्ता हे ऑलमोस्ट 3 ते 4 वर्ष झाले आहेत की जिथे ही रिक्वायरमेंट हळूहळू वाढत आहेत. सो कंटेंट रायटिंगचे बरेच वर्कशॉप मी घेते, आत्तापर्यंत 13 झालेत. म्हणजे हा व्हिडिओ जेव्हा तुम्ही पाहत असाल, पब्लिश झाला असेल, त्याच्या आधीपर्यंत 13 झालेत. सो एव्हरी मंथ मी एक वर्कशॉप घेत असते, जेणेकरून बऱ्याच मराठी लोकांपर्यंत कॉन्टेंट रायटिंग या क्षेत्राची माहिती पोचेल. कारण आज मी या व्हिडिओमध्ये जसे जॉब रिक्वायरमेंट सांगणार आहे, पगार सांगणार आहे, कुठे ही रिक्वायरमेंट आहे सांगणार आहे, आणि तुम्ही काय शिकलं पाहिजे हे सांगणार आहे. तसंच कॉन्टेंट रायटिंगच्या वर्कशॉपमध्ये मी हे करिअरची सुरुवात कशी करायची, किंवा तुम्हाला अजिबातच काही माहिती नसेल तर हा कोर्स स्पेशली बिगिनरसाठी डिझाईन केला आहे, की स्क्रॅच टू तुम्ही अप्लाय कसं करायचं इथपर्यंत, प्लस तुमची लिखाणाची प्रॅक्टिसही करून घेतली जाते, जेणेकरून तुम्हाला कळतं की तुमचं चुका कुठे होतात, किंवा जेव्हा आपण वेबसाईटसाठी लेख लिहितो तर तुम्ही कसे लिहिणं अपेक्षित असतं, ह्या सगळ्या गोष्टी कळतात. म्हणून ज्यांना आवड असेल हा वर्कशॉप करायचा असेल, तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, एकदा क्लिक करून बघा. तुम्हाला भरपूर प्रश्न असतील, त्याची उत्तरं तुम्हाला तिथे मिळेल, प्लस तिथून तुम्ही मला डायरेक्ट व्हॉट्सअप मेसेजही करू शकता. तर चला चालू करूयात, की आता आपण या 4 रिक्वायरमेंट मी आज शेअर करत आहे. तुम्ही थंबनेलमध्ये बघितलं असेल की 4 नवीन रिक्वायरमेंट आले आहेत. सो या रिक्वायरमेंट मी नवी मुंबई, पुणे, नागपूर आणि या 3 ठिकाणी आणि पुण्यामध्ये 2 रिक्वायरमेंट आहेत. सो या सगळ्या रिक्वायरमेंट शेअर करणार आहेत, आणि व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे की या रिक्वायरमेंट कुठे आहेत आणि तुम्हालाही कशा या सर्च करता येतील, जेणेकरून तुम्हाला जॉब मिळण्याचे चान्सेस आणखीन वाढतील. सो चालू करूयात, की कंटेंट रायटरची पहिली रिक्वायरमेंट मी शेअर करते, ही आहे मुंबईमध्ये, म्हणजे नवी मुंबईमध्ये आहे, पाम बीच रोड, सानपाडा. ओके, सो इथे त्यांना हवं आहे फ्रेशर, जे ऑलमोस्ट 0 to 8 months एक्सपिरियन्स पण चालेल. सॅलरी त्यांनी स्पेसिफाय केली आहे 10 to 18 हजार हा पगार असणार आहे. त्याच्याशिवाय ते इंटरनेट रिइम्बर्समेंट, सेलफोन, नंतर कम्प्युटर असिस्टन्स, फूड वगैरे. सो कंपनी चांगली आहे, स्नेहल टी एंटरप्राइजेस प्रायव्हेट लिमिटेड. सो ही कंपनी आहे, आणि मराठी हवं आहे त्यांना, स्पेशली त्यांनी लिहिलं आहे मराठी कंपल्सरी हवं आहे त्यांना. ओके, रिक्वायरमेंटचे रिस्पॉन्सिबिलिटीज काय? एक आहे प्रूफ रीड, एडिट ब्लॉग पोस्ट बिफोर पब्लिश. ओके, मराठी कंटेंट रायटिंग एक्सपिरियन्स कंपल्सरी, म्हणजे थोडा तरी तुम्हाला हवा आहे हे. आणि काय करायचं? सबमिट वर्क्स टू एडिटर फॉर इनपुट, आणि मराठी कंटेंट रायटर प्रूव्हन एक्सपिरियन्स ॲज अ कॉपी रायटर. कॉपी रायटिंगचं जर एक्सपिरियन्स असेल तर ॲड ऑन. कॉपी रायटिंग म्हणजे काय, त्याच्यासाठी आपला स्पेशल व्हिडिओ आहे रायटर शीतल चॅनलवर, एकदा बघून घ्या. ओके, लँग्वेज त्यांनी इवन इंग्लिश पण सांगितलं, तुम्हाला माहिती असावं. नंतर हे काय हवंय त्यांना, एज्युकेशन बीएससी इन मार्केट, इंग्लिश, जर्नलिझम ऑर रिलेटेड फील्ड, एनी ग्रॅज्युएशन चालेल. ओके, आणि ते बेनिफिट्स वगैरे मी सांगितले. इट्स अ डे शिफ्ट फुल टाइम वर्क. सो ही पहिली रिक्वायरमेंट झाली. दुसरी आहे नागपूरला, ती आहे शूल व्हेंचर्स प्रायव्हेट लिमिटेड. तिथेही कंटेंट रायटरची रिक्वायरमेंट आहे. यांनी सॅलरी 8 to 20 हजार. आता यांनी अशी रेंज का दिली आहे, कारण प्रत्येक जण सपोज एखादा 3 महिन्यातच फ्रीलान्सर म्हणून चांगलं कमवू शकतो, एखादा 8 महिन्यात फ्रीलान्सर म्हणून चांगलं कमवू शकतो. सो त्यांनी ती रेंज मोठी ठेवली आहे. कंटेंट रायटर एक्सपिरियन्स 1 year त्यांनी सांगितलं आहे. आणि करायचं आहे काय, की सोशल मीडिया डिस्क्रिप्शन लिहायचे आहेत, म्हणजे इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, लिंक्डइन असेल, कोरा आता नवीन ॲड झाले. सो इकडे सगळीकडे तुम्हाला तुमचं राईटअप द्यायचं आहे. ओके, क्रिएटिव्ह आणि कॉपी रायटिंग असेल तर अजून चांगलं. कन्सेप्च्युअल कॅम्पेन्स तुम्हाला करायचे आहेत, आणि कीवर्ड्स वगैरे सर्च तुम्हाला माहीत हवं आहे, तुमचं रिसर्च छान हवं आहे. इथे पण मराठी लँग्वेज इज मस्ट, हिंदी इंग्लिश इज ॲड ऑन. ओके, आणि बेसिक इंग्लिश तर सगळ्यांना येत असतं. डे शिफ्ट आहे, अगेन नागपूरमध्ये ही रिक्वायरमेंट आहे, इथे तुम्ही अप्लाय करू शकता. पुढची रिक्वायरमेंट पुण्यामध्ये आहे, पुण्यामध्ये पण कंटेंट रायटर मराठी हवं आहे त्यांना. ई फ्लाय स्टोर इंडिया प्रायव्हेट लिमिटेड नावाची कंपनी आहे. सॅलरी
रेंज 8 ते 15 हजार. ओके, सो इथे त्यांना बेसिकली फ्रेशर हवा आहे, त्यांना अजिबात एक्सपिरियन्स नसला तरी चालेल, फक्त कंटेंट रायटिंग क्षेत्राची थोडीफार माहिती हवी आहे जी वर्कशॉपमध्ये मी देत असते. सो इथे पण मराठी हिंदी प्रेफर्ड आणि इंग्लिश ॲडेड लँग्वेज म्हणजे बेसिक इंग्लिश तुम्हाला यायला पाहिजे. ओके, इथे त्यांनी काय सांगितलं, रिसर्च करता यावा तुम्हाला, कोणाला असिस्ट करायचं आहे, मार्केटिंग टीम, सोशल मीडिया टीम आणि टेक्निकल टीम. सो यांच्याशिवाय आपलं काम होतच नाही, यांच्याबरोबर ह्यांच्या स्ट्रॅटजीज असतात, त्याच्याप्रमाणे आपल्याला लिहून द्यावं लागतं. ओके, वर्क क्लोजली विथ डिजिटल मार्केटिंग टीम टू प्रोड्यूस कॉन्टेंट दॅट जनरेट्स रिझल्ट्स, ऑफकोर्स. नंतर डेव्हलप पी आर कॅम्पेन्स, मीडिया रिलेशनशिप स्ट्रॅटजीज. जर तुम्ही फ्रेशर असाल तर खूप चांगली रिक्वायरमेंट आहे, वर्क फ्रॉम ऑफिस हवं आहे त्यांना. ओके, आणि लोकेशन औंध बाणेरमध्ये आहे, पुण्यामध्ये असाल तर तुम्हाला माहीत असेल 8 ते 15 हजार त्यांनी सॅलरी स्पेसिफाय केली आणि मॉर्निंग शिफ्ट आहे कॅनॉट रोड. सो इकडेही रिक्वायरमेंट आहे पुण्यामधली. आणि अजून एक रिक्वायरमेंट आहे, ती आहे हॅट मीडिया प्रायव्हेट लिमिटेड, ही पण पुण्यात आहे, फुल टाइम आहे. यांचं रिक्वायरमेंट सोशल मीडिया कंटेंट क्रिएटर हवंय, दॅट्स अ कंटेंट रायटिंग. 15 ते 22 हजार ही त्यांची सॅलरी रेंज आहे. 1 इयर एक्सपिरियन्स हवंय, फ्लुएन्सी इन मराठी अँड इंग्लिश. सो रिसर्च करायचं, ऑर्गनायझिंग फॅक्ट्स अँड सोर्सेस, फुल टाइम जॉब आहे, इयरली बोनस वगैरे आहे 411005, म्हणजे पुण्यामध्ये शिवाजीनगर किंवा त्या एरियामध्ये असू शकते. आणि त्यांनी लिहिले हायरिंग 3 कॅन्डिडेट, सो 3 कॅन्डिडेटची रिक्वायरमेंट आहे. एक्सपेक्टेड स्टार्ट डेट त्यांना हवी आहे 5 जानेवारी होऊन गेली आहे, तरीही ही रिक्वायरमेंट ओपन आहे, ह्याचा अर्थ सगळे अजून त्यांना हवा तसा कॅन्डिडेट मिळालेला नाही. सो ही सगळ्या रिक्वायरमेंट तुम्ही बघितल्या, 4 रिक्वायरमेंट. सो ऑलमोस्ट 20 ते 30 हजारापर्यंत फ्रेशर किंवा 6 ते 1 वर्ष एक्सपिरियन्स असल्यांना सॅलरी आहे. सो विच इज अ गुड थिंग. सो कॉन्टेंट रायटिंगचा जमाना आहे, मराठीत लवकरात लवकर शिकून घ्यास, प्रॅक्टिस करा आणि अप्लाय करा. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, या रिक्वायरमेंट मी कुठे बघतीये सगळ्या, सो या सगळ्या इंडीडवर आहेत. नोकरी पोर्टल तुम्हाला माहिती असेल, सेम इंडीड पोर्टल आहे, तिथे तुम्ही तुमचं नाव रजिस्टर करा, तुमचा पोर्टफोलिओ करा. आता कॉन्टेंट रायटर आहे म्हणून मी सांगते पोर्टफोलिओ, पोर्टफोलिओ कसा बनवायचा त्याच्यासाठी एक व्हिडिओ आहेच, त्याच्यावर जाऊन तुम्ही पोर्टफोलिओ बनवा, इंडीडवर अपलोड करा तुमचं कॉन्टॅक्ट नंबर वगैरे. आणि सर्च करताना असाच सर्च करा कॉन्टेंट रायटर, मराठी टाकू नका, मराठी जर टाकला तर फार रिक्वायरमेंट तुम्हाला दिसणार नाही. आणि त्या सर ज्या वेळेला तुम्ही कॉन्टेंट रायटरच्या रिक्वायरमेंट येतील, त्याच्यानंतर एक सब कॅटेगरी असते लँग्वेज, सो तिथे लँग्वेज मराठी सर्च करा आणि मग तुम्हाला मराठीच्या कॉन्टेंट रायटरच्या सगळ्या रिक्वायरमेंट येतील. सो असं जर तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला इवन त्यांचं नोटिफिकेशन ऑन ठेवा, जेणेकरून तुम्हाला पटकन ईमेल किंवा आजकाल व्हॉट्सअपवर येतात किंवा SMS पण येतात, सो ते ऑन ठेवा की जेणेकरून तुम्ही लगेच अप्लाय करू शकता. सो तुम्ही बघितल्या की अशा रिक्वायरमेंट वाढत आहेत, सॅलरी हळूहळू चांगली वाढणारच आहे. हीच जर रिक्वायरमेंट 3 ते 4 वर्ष एक पुढची असती तर ऑलमोस्ट 40 ते 50 हजार पगार किंवा त्याच्यापेक्षा असला असता. सो अशा रिक्वायरमेंट वाढत आहेत. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की मला सांगा, आणि काही हेल्प असेल तर नक्की मी जिथे जमेल तिथे करू शकते. थँक्यू अँड ऑल द बेस्ट.